नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर जसं मी तुम्हाला आदल्या दिवशीच दाखवलं होतं, तर तिसाईची ही ते यात्रा आहे, म्हणजे जत्रा आहे, तर खूप धमाल असते जत्रेची. याचा खूप सुंदर असा शॉर्ट सुद्धा मी पोस्ट केला होता जत्रेचा. तर आज तुम्हाला मी सांगणार आहे की मी जत्रेत काय काय घेतलं, काय काय मस्त मस्त वस्तू असतात आणि खूप रिझनेबल रेटमध्ये आपल्याला मिळतात. तर इथे बघा, सुरुवातीलाच आहे ना, इथे असे छान कप्स जे आपले चहा पिण्याचे, किंवा मोठे जग, मग चिनी मातीची अशी वेगवेगळी भांडी, तर हे सगळं मिळतं. आणि खूप छान वेगवेगळ्या प्रकारची यावेळेला ही चिनी मातीची भांडी आलेली आहेत. जशी आपण म्हणजे होम सेंटर किंवा मॉलमध्ये वगैरे बघा बघतो, आणि खरंच तिथे खूप महाग असतात, पण इथे खूप रिझनेबल होते. आता हे जे भांडं मी बघत होते ना, हे त्याने मला 150 रुपयाला सांगितलं होतं, पण समजा मी घेतलं असतं तर 100 पर्यंत त्यांनी केलं असतं याची प्राईस. तर त्याच्यानंतर बघा पुढे, इथे अशा जे आपण दरवाजाला तोरणं लावतो किंवा बाजूला तोरणं लावतो, तर तशी वेगवेगळी तोरणं इथे आलेली आहेत. छोट्या ज्या माळा आपण फोटोला वगैरे लावतो तशा माळा, खूप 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 साऱ्या वस्तू असतात. इतकी सारी गर्दी असते जत्रेमध्ये, पण तरी पण असं वाटत नाही, खूप मजा वाटते. आम्ही तर लहानपणापासून येतो जत्रेला आणि खूप भारी वाटतं, खूप मस्त वाटतं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला म्हणजे एक गोष्ट मला तुम्हाला याच्यामध्ये सांगायची की इथे जे हे जे लोक येतात ना, हे खरंच खूप ह्यांची म्हणजे इन्कम खूपच कमी असते. आणि त्याच्यामध्ये पण आपण काही काही जे लोक असतात ना, म्हणजे मी बघितलं, इतकी बार्गेनिंग करतात की म्हणजे त्यांचं कसं असतं की तुम्हाला ते जरी त्यांनी 100 किंवा 200 रुपये सांगितले, तर त्यांना जी प्राईजमध्ये ती वस्तू आलेली असते ना, त्या प्राईजमध्ये सुद्धा ते आपल्याला विकतात. फक्त मग त्याच्यानंतर ते खाली प्राईस करत नाहीत, कारण त्यांची त्याच्यात थोडीशी तर वसुली झाली पाहिजे. पण बायका अशा असतात ना की इतकी म्हणजे कमी प्राईस सांगतात, तर असं पण नका करू. त्यांचं पण त्याच्यामध्ये धंदा झाला पाहिजे त्यांचा पण. आणि उन्हा तानाचे दिवसभर आम्ही समोर बघतो ना, मला खरंच ती गोष्ट कळते की फक्त बिझनेस म्हणजे सेल नाही, पण त्यांचे त्याच्यामध्ये कष्टसुद्धा तेवढेच आहे, त्राससुद्धा तेवढाच आहे. आपण जेव्हा मॉलमध्ये जातो तेव्हा आपण कुठलीच कुठेच प्राईज आपण बार्गेनिंग करत नाही, जी प्राईज दिली आहे त्याच प्राईजमध्ये आपण वस्तू विकत घेतो. तर अशा ठिकाणी नका करू. कोणाला खरंच आपल्यामुळे कोणाला 2 पैसे जास्त जात असतील, तर मला तरी असं त्यात खरंच काही गैर वाटत नाही. पण खूप मस्त मस्त वस्तू आहेत बघा, इथे छान छान पर्स आलेल्या आहेत, खूप मस्त पर्स आहेत. त्यानंतर इथे जे स्टॉल आपण घेतो ते आहेत शॉल्स छोट्या छोट्या. आणि आज माझं लक्ष इथे गेलं ते म्हणजे की ह्या मोरपीसावरती. तर मागच्या वर्षी सुद्धा मी बरेच मोरपीस घेतले होते, आणि ह्यावेळी सुद्धा त्याने खूप छान आणले होते. मी त्याला खूप काय काय विचारत होते की हे मोर को मार के लेके आते हो क्या वगैरे असं काय काय, तर तो सांगत होता की नाही दीदी, हे मोर जब निकालता है ना उसका पंख, तो वही हम लोग लेके आते. कारण मागच्याही बऱ्याच जणांनी मला तसं सांगितलं होतं. आणि मोरपीसाची खरेदी झाली, त्यानंतर मला इथे ह्या मावशी भेटल्या. तर सबस्क्रायबर्स आणि त्यांची ती मुलगी आहे ती करमाळ्याला राहते, आणि त्या मला वाटतं लोग्राममध्ये राहतात. तर मावशी सांगत होत्या की मी तुझे व्हिडिओज बघते, ती पण व्हिडिओज बघते, सगळ्यांना खूप आवडतात, आणि तू इथे भेटलीस, मला खूप छान वाटलं. आणि मलाही त्यांना भेटून खूप मस्त वाटलं. त्यानंतर पुढे गेलो बघा, बरंच काय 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 म्हणजे लहान मुलांना ना खरंच खूप खूप भारी वाटतं इथे. लहान मुलांना काय, बायकांना पण खूप भारी वाटतं, कारण खूप आपल्या ज्या लागणाऱ्या गोष्टी असतात ना त्या भरपूर आलेल्या असतात. इथे 2 गोष्टी मी तुम्हाला सांगते, एक तर काचेच्या गोष्टी तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता, क्वालिटी एकदम चांगली येते आणि प्राईस खूप रिझनेबल पडते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला लाकडाच्या किंवा लोखंडाच्या काही वस्तू हव्या असतील ना, तर त्या पण इथे तुम्हाला चांगल्या मिळतील. बघा, हेअरस्टाईलसाठी सुद्धा किती प्रकारच्या विग्स किंवा किती प्रकारच्या गोष्टी आलेल्या आहेत. जे मी तुम्हाला म्हटलं लोखंडाचं, तर बघा लोखंडाच्या या वस्तू खूप चांगल्या येतात. ज्या कडया लोखंडाच्या छोट्या किंवा काही माप वेगवेगळी, या वस्तू तुम्हाला ज्या दुकानात सहजासहजी मिळणार नाहीत. आणि ही जी क्वालिटी येते ना खूप चांगली येते, कारण मी खूप वर्षांपासून इथे वस्तू घेते ना, मला माहिती की इथली क्वालिटी खरंच खूप चांगली असते. आणि बघा, असे बरेच पाळणे बिळणे बरंच बरंच काय काय आलेलं आहे. तर मी काय, आम्ही दोघंच गेलो होतो त्यामुळे आम्ही पाळण्या बिळण्यांमध्ये कशात बसलो नाही, पण ते बघायला खूप छान, जे कलर कॉम्बिनेशन लाईटिंग्स वगैरे ज्या लावलेल्या असतात ना बघा,
मुलांना किती म्हणजे आपल्यालाच इतकं अट्रॅक्ट करतं, तर मुलांना किती अट्रॅक्ट करेल ते, आणि मुलांना तेवढीच मजा ऐक थोडीशी होते. आम्ही तर पहिले जत्रेत यायचो ना लहानपणी, तेव्हा मला पप्पा फक्त ती तलवार एक, धनुष्य बाण आणि तो पिपाणी ती असते ती, बघा ही जी दिसते पिपाणी, बस अशाच गोष्टी घेऊन द्यायचे. आणि म्हणजे तेव्हा एवढे प्रकार आपल्याला काही तेव्हा काही कामाचे नसायचे, तेव्हा त्यांच्याकडे तर काही लक्षच जायचं नाही. मग आम्ही जवळपास महिनाभर त्या गोष्टींबरोबर खेळत राहायचो काय ना काय. तर हे जे मी तुम्हाला म्हटलं की बघा पोलपाट लाकडाचे पाट, परत ते जी लोखंडाची तुम्हाला मी म्हटलं कढया वगैरे छोट्या, ते पण खूप छान येतात. तर घरी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलेलं आहे. तर यावेळी थोडंसं कमी सामान घेतलंय, आता ही फर्स्टच फेरी आहे. आम्ही काय करतो थोडं थोडं जात राहतो मध्ये मध्ये, जोपर्यंत जत्रा चालू आहे ना तोपर्यंत हळूहळू जात राहतो. रात्रीचं थोडंसं उशिरा गेलं ना मग जरा गर्दी पण कमी असते. तर मी ह्या एकदम अशा क्यूट अशा, मला ह्या खूप आवडल्या चिनी मातीच्या बरणी, खूप सुंदर दिसतात आणि खरंच किचनमध्ये खूप छान वाटते. कलर कॉम्बिनेशन म्हणा किंवा त्याच्यावरची डिझाईन बघा की ती सोबर आहे, आणि आतमधून जे फिनिशिंग आहे ना ते पण खूप मस्त होतं. हा तो ह्या ज्या बरण्या आहेत त्या मला 150 ला 2 बोलला होता, पण मला 100 ला त्याने 2 दिल्या. आणि त्या ह्या कशासाठी आणल्यात त्या पण मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. त्यानंतर ही एक खूप बेस्ट गोष्ट मिळाली, ती म्हणजे आईंनी मला खूप दिवसांपासून तिखट मसाला दिला होता जास्त प्रमाणात, पण माझ्याकडे ठेवायलाच भांडण होतं. तर मी तिथे बघा म्हटलं की काचेची वस्तू खूप छान मिळते, त्याची जाडी बघा किती आहे, काच अगदी जाड आहे. आणि हीच अशीच बरणी मी बाजारामध्ये बघितली होती, अगदी पातळ त्याची काच होती आणि याची काच खूप छान आहे, खूप जाड आहे. ह्या मला तो 300 साडेतीनशेला बोलला होता, पण 200 ला मला ही एक बरणी पडली आणि खूप खूप रिझनेबल पडली. तर ह्या बरण्या मी घेतल्या आहेत तिखट हळद, म्हणजे वर्षभराचा जो आपला तिखट हळद असतं मसाले वगैरे, तर ते भरून ठेवण्यासाठी अगदी मस्त आहे. कारण जे जास्तीचं लोणचं पण बनवून ठेवतात त्यांच्यासाठी पण छान आहेत. आणि हे एक मी मापटं घेतलं, म्हणजे मापटंच बोलतात का काय बोलतात माहिती नाही, हे 1 किलोचं प्रमाण आहे आणि ॲल्युमिनियमचं आहे. मापण्यासाठी लागतं आपल्याला नेहमी काय ना काय, तर म्हणून मला ते दिसलं तिथे आणि म्हणून मी ते घेतलं. तर आता मला गावालाही जायचं आहे, गावाला जायची तयारी सुरू आहे, तर म्हणून हळूहळू एक एक वस्तू मी थोड्या थोड्या म्हणजे लावून ठेवते सगळ्या. कारण मग कसं आहे ना की आपण गावाला गेल्यानंतर मग समजा म्हणजे बाहेर गेल्यानंतर मग घरात कसं सगळा पसारा तसाच पडून राहतो, तर म्हणून इथलं हा किचनचा ओटा तर म्हणजे ह्याला दी एंडच नाही आहे कधी. म्हणजे किती वेळा व्यवस्थित लावला ना तरी परत थोडं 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 सामान येतच राहतं तिथे काही ना काही. एका वेळेला असं कधीच होत नाही की क्लीन केलं आणि परत तिथे काही आलंच नाही आहे, असं होतच नाही. कारण जागा थोडी कमी आहे तर त्याच्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करावं लागतं, पण ठीक आहे आपलंच घर आहे आणि त्यालाच घर म्हणतात की आपल्याला सतत आपला हात चालू राहतो, सतत आपलं काही ना काही काम सुरू राहतं, त्यालाच घर म्हणतात. तर मला तुम्हाला तीच गोष्ट सांगायची आहे की खरंच जत्रेमध्ये जेव्हा जातात ना तर तेव्हा प्राईस खूप इतकी पण कमी करू नका की त्या लोकांना त्याची वस्तूची प्राईस सुद्धा मिळणार नाही. कारण खरंच मी बघते ना समोर त्यांना की एवढं ऊन आहे रखरखत, त्याच्यामध्ये ते दिवसभर तिथे थांबतात राहतात, तिथे जेवण बनवतात, त्यांचा परिवार सुद्धा त्यांच्यासोबत असतो आणि कितीशी कमाई होत असेल त्यांना त्या या वस्तूंवरती. तर म्हणून खूप जास्त पण बार्गेनिंग नाही करायची, आपल्याला जेवढं रिझनेबल वाटते प्राईस एखाद्या वस्तूची तेवढी तुम्ही बार्गेनिंग करा, पण अतिही बार्गेनिंग करू नका की ज्यामुळे समोरच्याचं नुकसान होईल. आता त्यांचं कधी कधी सेल होत नाही तर मग त्यांना जबरदस्ती ती गोष्ट विकावी लागते. तर म्हणून हीच अशीच एक छोटीशी गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली काम करता करता. तर ते अक्रोड भरत होती आणि छोट्या डब्यात म्हणजे छोट्या बरणीत ऍडजस्ट झाले नाही, तर मग मी एक्सचेंज केले, मोठ्या बरणीत अक्रोड भरले आणि छोट्या बरणीत जे आपले धनलक्ष्मी कुंचनचे जे तांदूळ होते तर ते वेगळे भरून ठेवले. त्यानंतर जी मी पावडर बनवली होती धने जिरे पावडर, तर ती पण बरेचसे जे मसाले असतात ना आपले ते तुम्ही काचेच्या बरण्यांमध्येच ठेवा, भरपूर दिवस चांगले राहतात मसाले. आणि त्यानंतर हे सगळा पसारा इथला सगळा आवरला, बघा पसारा आवरला ना का खरंच खूप मन असं शांत होतं आणि असं बरं वाटतं बघितल्यानंतर. तर मग असं सगळं सामान असं पसरलेलं असताना तर खरंच काही सुचत नाही. तर कुठलीही गोष्ट बाहेरून आणल्यानंतर ती त्याच्यामध्ये काहीही भरण्याच्या अगोदर
वस्तू म्हणजे छान स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायच्या आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये काही भरायचं. आता या ज्या बरण्या आहेत ना, आम्ही अशा मस्त कडकडीत अशा बाहेर थोडंसं ऊन येतं, थोडंसं 4 वाजताचं, तर त्या उन्हामध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवेल आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये काय भरायचंय तर भरेल. जसं मी तुम्हाला म्हटलं, ह्यामध्ये तुम्ही लोणचं भरू शकता, जे तुम्ही कुरडया पापड वगैरे असं काय बनवता जास्तीचं ते तुम्ही ठेवू शकता. मसाले, गरम मसाले, तिखट, हळद अशा गोष्टी याच्यामध्ये क्वांटिटीमध्ये म्हणजे जास्त प्रमाणात जेव्हा आपण बनवतो तर खूप छान राहतात याच्यामध्ये. तर हा सासूबाईंनी म्हणजे आईंनी मसाला बनवून दिलाय, तिखट मसाला. त्या गावावरून मिरच्या आणतात, म्हणजे धुळ्याकडून तिथून मिरच्या आणतात आणि त्याचा मसाला बनवतात. तर कारण त्यांच्या इथे कसं टेरेस पण आहे, उन्हात वाळत टाकायला वगैरे भरपूर जागा आहे, तर त्याच्यामध्ये बरं पडतं. तर त्या मला खूप बरं पडतं त्यांचं, म्हणजे त्या मसाला पाठवतात ना बनवून, ते खूप बरं पडतं मला. पहिले आई द्यायची बनवून, त्याच्यामुळे मला टेन्शन नव्हतं. आता आई देतात म्हणजे सासूबाई देतात, त्यामुळे खूप फरक पडतो. आणि खरंच आपल्या घरच्या मसाल्याची आणि बाहेरच्या मसाल्याची अजिबात कंपॅरिझन होऊ शकत नाही. म्हणजे घरच्या मसाल्याचा जो स्वाद आहे ना जेवणामध्ये, भाज्यांमध्ये, तो वेगळाच लागतो. आणि बाहेरून बघा तुम्ही मसाले आणा, त्याचं म्हणजे सुरुवातीला फक्त चव देतो आणि नंतर हळूहळू त्याचा वास, रंग सगळंच निघून जातं, स्वाद पण तेवढा येत नाही जेवणामध्ये. तर म्हणून मी आईना म्हटलं मला ह्यावेळेला थोडं जास्तच मसाला बनवून द्या. तर मसाला तर दिला होता त्यांनी, पण ठेवायला जागा नव्हती. तर बघा आता ह्या मसाल्यामध्ये काय करायचं, लसूण जो अख्खा भरीव लसूण असतो ना, तो असा मसाल्याच्या आतमध्ये 2-3 दाबून ठेवायचे. तुम्ही बघाल की जेव्हा 3-4 महिन्यांनंतर तुम्ही बघाल ना, तर ती लसूण आतून पूर्ण पोकळ होत जाते. म्हणजे तो मसाला, लसूण त्याचा प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि मसाला खूप जास्तीत जास्त दिवस टिकतो. जो खडा हिंग येतो ना, तो पण तुम्ही मसाल्यामध्ये ठेवलात ना तरी मसाला भरपूर दिवस टिकतो. तर आता ह्या 2 ज्या चिटुकल्या पिटुकल्या मी घेतल्या आहेत, तर त्याच्यामध्ये पिवळा रंग आहे, त्याच्यामध्ये मी मिरचीचं लोणचं भरते. हे मी रामबंधूचं लोणचं आणलं होतं, आणि जे खूप जास्त आम्ही लोणचं खूप अति खात नाही, तर त्याच्यामुळे मी बनवण्याच्या भानगडीत जास्त पडत नाही. कारण बनवलं तर मग आपण एवढंसं बनवणार नाही, मग ते जास्त क्वांटिटीमध्येच बनवलं जातं. तर म्हणून मग हे मिरचीचं लोणचं ह्याच्यामध्ये भरून ठेवते. आणि दुसरी जी लाल रंगाची बरणी आहे ना, त्याच्यामध्ये कैरीचं लोणचं आहे ते भरून ठेवते. तर ज्यांच्याकडे खरंच डायनिंग टेबल आहे ना, त्यांना ह्या बरण्या इतक्या म्हणजे इतक्या मस्त वाटतील ना डायनिंग टेबलवरती. म्हणजे तिथल्या तिथे कोणी काही खायला बसलं तर समोरच लोणच्याची अशी सुंदर भरणी असेल, त्यातून थोडंसं लोणचं घ्यायचं आणि मस्त जेवायचं, तर खूप भारी वाटतं असं. तर माझ्याकडे तर सध्या ऑप्शन नाहीये, पण मी इथेच म्हणून किचनवरच ठेवणार आहे, म्हणजे स्वयंपाक आपल्या ओट्यावर. तर बघा ह्याच्यामध्ये मी करीचं लोणचं भरलं आणि ह्याच्यामध्ये मिरचीचं लोणचं भरलं. तर अशी माझी ही छोटीशी अशी खरेदी होती जत्रेची, आणि म्हणजे कामात येईल अशीच. आणि दुसरी गोष्ट मी जी घेतली ती म्हणजे बघा, हे स्टँड आणि मोरपीस. मोरपीस घेतले होते, मोरपीस ते तुम्हाला दाखवले, छान मोरपीस होते. कारण आधीचे जे माझ्याकडे होते ना, ते जरा खराब झालेत सगळे मोरपीस आता, तर म्हणून मी हे नवीन घेऊन ठेवले. आणि हे स्टँड जे तुम्हाला दिसतंय ना, तर हे जुनं आहे माझ्याकडे आता, म्हणजे ह्याला 4-5 वर्ष झाले असतील या स्टँडला. तर इथून हे तुटलंय, तर त्याच्यामुळे ना ते व्यवस्थित बसत नाही, फुलांचा लोड घेत नाही, पटकन खाली पडतं. तर म्हणून मग हे स्टँड मी व्हाईट, आता त्यांच्याकडे हा पण कलर होता, पण म्हटलं जरा वेगळं फील येण्यासाठी म्हणून मी व्हाईट कलर घेतला. आणि खरं सांगू तर ह्या कलरपेक्षा व्हाईट कलर खूप जास्त छान दिसतोय, लादीसोबत एकदम परफेक्ट मॅच होतोय. आणि त्याच्यामध्ये फुलं ठेवल्यानंतर फुलं पण खूप सुंदर दिसत आहेत. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ना जत्रेमध्ये खूप छान आणि रिझनेबल मिळतात. तर अजून जत्रा मला वाटतं शनिवारपर्यंत आहे, तर तुम्हाला ज्यांनाही यायचं असेल तुम्ही जत्रेला नक्की या आणि मस्त जत्रेची मजा घ्या. फक्त वस्तूच नाही तर पाळणे, खाणं पिणं, भरपूर काही काही छान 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 गोष्टी आहेत. तर मॉलमध्ये तर आपण जातोच, पण अशा छोट्या गोष्टींनी ना खूप छान मजा येते, खूप आपल्याला लहानपणीचा फील येतो. तर म्हणून मुलांना पण तो टच द्या लहानपणीचा त्यांचा, आणि तुम्ही पण घ्या. तर चला, अशी माझी खरेदी होती. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय, आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.